Now, today we are going to deal with the next question that is explaining in detail the rule against perpetuity with its exception. Okay. I have already told you that in a section 13, we have discussed the transfer for the benefit of the unborn child, that is the child in the mother's womb. And now in section 14, we are going to deal regarding the rule against perpetuity. And I already told you yesterday that generally law did not allow the transfer in perpetuity because it seems to be against the public policy. Okay, so to create a transfer in perpetuity is considered as a void and of no effect. Okay, पण section 14 ला काही exceptions पण आहे. So rule against perpetuity and त्याचे exceptions आपण काय करू तर discuss करू. Okay, Roman 2 you are going to make, that is rule against perpetuity. And the first point, of course, we are going to make it the section बघायला पाहिजे आपल्याला. Section कुठला discuss करू सांगा तर 14. In India, section 14 of the Transfer of Property Act provide that vesting can be postponed up to the life or lives of the last person. लक्षात येतं जिवंत लोकांच्या कितीही लाईफ पर्यंत आपण ट्रान्सफर काय करू शकतो तर पोस्टपोन करू शकतोय. फॉर अ लाईफ टू द ए, फॉर अ लाईफ टू द बी, फॉर अ लाईफ टू सी, फॉर अ लाईफ टू डी, फॉर अ लाईफ टू ई, फॉर अ लाईफ टू एफ पण प्लस मायनॉरिटी ऑफ द अल्टिमेट बेनिफिशरी. खरं जो अल्टिमेट बेनिफिशरी आहे मॅक्झिमम त्याच्या कुणापर्यंत पोस्टपोन केलं जाऊ शकतं सांगा, त्याच्या मायनॉरिटी पर्यंत. म्हणजे एकदा तो 18चा झाला की प्रॉपर्टी त्याला बेस झाली, त्याच्या पुढे तर ट्रान्सफर काय होणार नाही तर होणार नाही तिथं. ओके, नो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी कॅन क्रिएट. बघा लक्षात घ्या. ओके, सेक्शन 14 आपण आता स्टडी करतोय. No transfer of property can operate to create an interest which is to take effect after the life of one or more persons living at the date of the transfer, and the minority of some person who shall be in existence at the expiration of the period. मॅक्झिमम ट्रान्सफर कुठेपर्यंत ऑपरेट होऊ शकते सांगा तर ह्याच्या पुढे नाही. म्हणजे इथपर्यंत ऑपरेट होऊ शकते. इथपर्यंत म्हणजे कुठेपर्यंत सांगा, वन और मोर पर्सन लिव्हिंग at the date of the transfer. Okay, so there is no limitation on the people who are living at the date of the transfer. For a life to A, for a life to B, for a life to C, for a life to D, and all these A, B, C, D, all are alive. The transfer can be made in favor of them, but the ultimate beneficiary च्या मॅक्झिमम कुठेपर्यंत ट्रान्सफर करता येईल सांगा तर आपल्याला मायनॉरिटी पर्यंत काय करता येईल ट्रान्सफर. And the minority of some person who shall be in existence at the expiration of that period and to whom he attain full age, म्हणजे ते 18 कंप्लीट झालं की इंटरेस्ट त्याला काय होणार सांगा बिलॉंग होणार. द इंटरेस्ट टू क्रिएट, द इंटरेस्ट क्रिएटेड इज टू बिलॉंग. सिम्पल अगदी. अराउंड थोडंफार तरी लक्षात आलं असेल की व्हॉट एव्हर नंबर ऑफ अ लिव्हिंग पर्सन आर देअर, a transfer can be created in perpetuity. Okay, like for a life to the A, for a life to the B, for a life to the C, for a life to the D. But the last beneficiaries maximum minority पर्यंत काय केलं जाऊ शकते तर ते ट्रान्सफर केलं जाऊ शकते. मग त्याला ते वेस्ट होणार, त्याच्या पुढे ते ट्रान्सफर जाणार नाही तिथं. ओके, द ट्रू ऑब्जेक्ट काय सांगा तर टू रिस्ट्रेन द क्रिएशन ऑफ द फ्युचर कंडिशनल इंटरेस्ट इन द प्रॉपर्टीचा ऑब्जेक्टच आहे की फार परपेच्युटी क्रिएट करण्यात काय अर्थ नाही आहे तिथं. Perpetuity is an interest which will not vest. Okay, till a remote period one cannot postpone the vesting of property in a transferee beyond a certain limit. तर का बियॉन्ड सर्टन लिमिट तुम्ही वेस्टिंग काय करू शकत नाही तर पोस्टपोन करू शकत नाही. मग आता क्वाईट पॉसिबल आहे की तुमच्या मनात असा एक क्वेश्चन पडला असेल की मग शेवटी हे फॉर अ लाईफ टू ए, फॉर अ लाईफ टू बी, फॉर अ लाईफ टू सी हे पण एक प्रकारे परपेच्युएटी असं तुम्हाला कदाचित वाटत असेल की हा जिवंत आहे तोपर्यंत ह्याला, हा जिवंत आहे तोपर्यंत त्याला, हा जिवंत आहे तोपर्यंत त्याला. पण जनरली बघा मॅक्झिमम हे पोस्टपोनमेंट किती होईल सांगा, एक 70 to 80 इयर. कारण शेवटी जिवंत माणसं मॅक्झिमम काय असतील सांगा, 3 पिढ्यातले असतील, 4 पिढ्यातले असतील. त्यांच्यातलं अंतर काय असेल सांगा, 15-20 वर्षाच्या गॅपचं अंतर असेल समजा. जर 4 पिढ्या असतील तर 15-16 मॅरेज मस्ट हॅव बीन डन अर्लियर म्हणून तेवढ्या पिढ्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ऑटोमॅटिकली जी जिवंत माणसं आहेत ती काय फार मोठ्या गॅपची असणार नाहीत ना. म्हणजे आता सध्या एक 1 इयरचं चाइल्ड पण आहे आणि एक 400 इयरचं चाइल्ड पण आहे. सॉरी, चाइल्ड म्हणते 400 इयरचं 400 इयरचं पर्सन आहे असं तर होणार नाही ना. मॅक्झिमम काय असेल सांगा, 1 इयर चाइल्ड असेल तिकडे 100 इयर पर्सन असेल, इकडे तिकडे 105, 106 फार फार अगदी रेअर लोकांच्याशी जाते तिथं. ओके,
म्हणजे मॅक्झिमम पोस्टपोनमेंट लिव्हिंग पर्सन मध्ये किती असेल सांगा, 100 इयरच्या इकडं तिकडं, त्यापेक्षा जास्त तर काय पोस्टपोन ते होणार नाहीये तिथं. त्यामुळे लिव्हिंग पर्सन बेसिकली काय फार एज डिफरन्सचे नसणार आहेत. त्यामुळे ते फटाफट ट्रान्सफर होत जाईल तिथं. हा बघा, सेक्शन 14 ऑफ द ऍक्ट फिक्सेस द परपेच्युइटी पिरियड. परपेच्युइटी पिरियड आता इथे लक्षात ठेवा, परपेच्युइटी पिरियड किती आहे बघा, जिवंत व्यक्तींची लाईफ और लाईव्ह लिव्हिंग ऍट द टाइम ऑफ द ट्रान्सफर. A was living, B was living, C was living, D was living, but E, the D child was not yet born. And actual minority of the then unborn ultimate transferee. E हा जो कोण आहे सांगा, then unborn transferee आहे, त्याला मॅक्झिमम किती काळापर्यंत पोस्टपोन केले वेस्टिंग, तर मायनॉरिटी म्हणजे प्लस 18 इयर. तुम्हाला मी म्हणलेलं गेस्टेशन पिरियड प्लस 18 इयर एवढंच मॅक्झिमम ट्रान्सफर काय करता येतं, तर पोस्टपोन करता येतं. आता हा गेस्टेशन पिरियड म्हणजे सांगा, ते जे जिवंत लोक आहेत त्यांचा जो लाईफ पिरियड आहे तो काय सांगा, तर त्याचा गेस्टेशन पिरियड आहे तिथं. ओके, सो द रूल अगेन्स्ट परपेच्युइटी मध्ये दोन कंडिशन आहेत. Number one, no transfer is valid after the lifetime of one or more person living at the date of transfer. Transfer can remain effect during the life of existing person. एक्झिस्टिंग पर्सनच्या लाईफ पर्यंतच ते ट्रान्सफर काय होईल सांगा, व्हॅलिड राहील. ज्या वेळेला लास्ट लिव्हिंग पर्सन मरतय त्यावेळेला तो अनबॉर्न बॉर्न झालेला असायला पाहिजे. सो फर्दर काय लिहिलंय बघा तिथं, ट्रान्सफर कॅन बी एक्सटेंडेड टू अ पर्सन हु इज नॉट इन एक्झिस्टन्स बट if he is in existence at the time of a termination of last transfer. लक्षात आलं, A for a life, B for a life, C for a life, D for a life. ज्याला D मरतोय त्याला E काय असायला पाहिजे सांगा, तो then unborn born झालेला असायला पाहिजे तिथं. ओके, he shall have the okay the moment the person is born he shall have the contingent interest. समजून घ्या आता मात्र इथं the moment person born त्याचा इंटरेस्ट कसा असेल सांगा, त्या अनबॉर्नचा कॉन्टिंजंट असेल, आणि तो वेस्ट कधी होईल सांगा, ज्यावेळेला तो 18 कम्प्लीट करेल. अँड आफ्टर मायनॉरिटी दॅट इज आफ्टर द एज ऑफ द 18 इयर he shall have the vested interest. ह्या दोन कंडिशन फुलफिल नाही झाल्या, बार ऑफ दिस टू कंडिशन रिस्ट्रिक्शन ऑन अलिनेशन ऑफ प्रॉपर्टी काय होईल सांगा, तर होईल तिथं. इलिस्ट्रेशन बघा आता, थोडस किचकट आहे इलिस्ट्रेशन. A fund is a bequethed to the A for a life. Fund is a bequethed म्हणजे समजा ट्रान्सफर समजून घ्यायचा अशा अर्थानं. A fund is a bequethed to A for a life. कुणाला दिलं सांगा, A ला for a life. After his death to the B for a life. A च्या डेथ नंतर कुणाला म्हणणार सांगा, B ला for a life. And after B's death to the son of the B as shall attain the age of 25. आता तुमच्या लक्षात आलं असेल, बीच्या डेथ नंतर बीच्या सनला मिळेल, पण कधी 25 वर्षाचा होईल त्याला. हे ट्रान्सफर कसं असेल सांगा, होईल आहे, पुढे जायची गरजच नाही. A and B survive the testator, yet the son of B who shall first attain the age of 25 may the son born after the death of testator. Such a son may not attain 25. More than 18 years have elapsed from the death of the longer life of A and B. त्यामुळे काय सांगा, तर काही नाही इथं 25 पर्यंत लिहिला परीक्षेत आणि डिरेक्टली शेवटच्या वाक्य लिहिलं तरी इनफ आहे. द बिक्वेस्ट आफ्टर बीज डेथ काय होईल सांगा, तर वॉइड होईल, कारण वेस्टिंग किती पोस्टपोन केले सांगा, 25 वर्षापर्यंत वेस्टिंग पोस्टपोन केलेले तिथं. ना फर्दर नाउ व्हॉट इज द ऑब्जेक्ट ऑफ दिस पर्टिक्युलर सेक्शन बघा. ऍज डिस्कस्ड earlier it's important to ensure free and active circulation of the property. तुम्हाला काल पण समजावून सांगितलेलं, जर परपेच्युइटी मध्ये ट्रान्सफर केलं ना तर कुणीच त्या प्रॉपर्टीच्या इम्प्रुव्हमेंट मध्ये इंटरेस्ट घेईल काय सांगा, नाही. असे मी जिवंत आहे तोपर्यंतच ते राहणार आहे, मला ज्या पुढे काही ते जाणार नाहीये माझ्या लिगल हाईट्स ना. त्यामुळे कुणी पण इम्प्रुव्हमेंट करायला जाणार नाही, त्यामुळे प्रॉपर्टी काय होईल सांगा, अडकून पडेल ती प्रॉपर्टी. त्यामुळे ट्रेड अँड कॉमर्स आणि फॉर द बेटरमेंट ऑफ द प्रॉपर्टी पण ultimate good for the society. Thus, object of the section is to see that the property is not tied up and to prevent the perpetuity. Property अडकून पडू नये म्हणून perpetuity काय केलेली असते सांगा, प्रिव्हेंट केलेली असते. इवन मेनी फोल्ड ऑब्जेक्ट आर देअर. तुम्हाला काल सांगितलेलं लक्षात आहे, a person is there and on the name of that particular person 2 crore rupees property is there, but that is only for the life. That means he can't sell that property, can't transfer that property, can't lease that property. He can only live there, he can only enjoy there. But he is in a need of a money for a very serious medical reason. Okay, एक 2 कोटीच्या प्रॉपर्टी असलेल्या घरात राहतोय,
पण एक पैसा पण घरात नाही किंवा त्या प्रॉपर्टीचा कुठलाही एक तुकडा विकू शकत नाही की जेणेकरून तो विकून तो पैसे काय करेल तर घेईल. मग उपयोग काय त्याच्या असण्याचा त्याच्याकडं. हा नेक्स्ट वन बघा. एसेन्शियल्स ऑफ अप्लाइंग रूल ऑफ परपेच्युइटी. परत तेच आता हा फक्त लक्षात ठेवा तुम्ही. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी पाहिजे. हा फायनली ती अनबॉर्न पर्सनच्या फेवर मध्ये क्रिएट केलेला इंटरेस्ट आहे तिथं. हा इंटरेस्ट क्रिएट केलेला तो टेक इफेक्ट आफ्टर द लाईफ टाइम ऑफ वन और मोर पर्सन लिव्हिंग ऍट द डेट ऑफ अ ट्रान्सफर अँड ड्युरिंग द मायनॉरिटी ऑफ अनबॉर्न पर्सन. हा देन लास्ट लिव्हिंग पर्सन मरताना तो अनबॉर्न जिवंत जन्माला आलेला असायला पाहिजे. The unborn person must be in existence at the expiration of the interest of the living person. आणि मॅक्झिमम कधीपर्यंत तो इंटरेस्ट पोस्टपोन होईल सांगा तर लाईफ ऑफ लिव्हिंग पर्सन प्लस मायनॉरिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर लास्ट बेनिफिशियरी. हा द वेस्टिंग ऑफ इंटरेस्ट इन फेवर ऑफ अल्टिमेट बेनिफिशियरी मे बी पोस्टपोन ओनली अप टू द लाईफ और लाईफ ऑफ द लिव्हिंग पर्सन प्लस मायनॉरिटी ऑफ द अल्टिमेट बेनिफिशियरी बट नॉट बियॉन्ड दॅट. हा त्याच्या बियॉन्ड ती पोस्टपोन होऊ शकत नाही. That means A for a life, B for a life, C for a life, D. जेवढी लोक जिवंत आहेत तेवढ्या लोकांच्या पर्यंत ते किती ट्रान्सफर होऊ शकते. पण जो अनबॉर्न असेल तो अनबॉर्नच्या मात्र मॅक्झिमम मायनॉरिटी पर्यंत. हा त्याच्या पुढे ते काय होणार नाही तर पोस्टपोन होणार नाहीये तिथं. नाव आय नॉट गोइंग टू द स्कोप. ओके कारण तेच परत घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तेच इलिस्ट्रेशन पण काय तर खाली बऱ्यापैकी त्या टाईपचं इलिस्ट्रेशन आहे तिथं. सो रीड आउट करा. काय डाऊट वाटला तर मला सांगा. आपण डिरेक्टली डिफरन्स मध्ये जाऊया. इंडियन लॉ आणि इंग्लिश लॉ मधला डिफरन्स बघा. हा इंडियन लॉ मध्ये काय माहिती मायनॉरिटीचा पिरियड आहे 18 इयर पण इंग्लिश लॉ मध्ये त्यांनी तो मायनॉरिटी पिरियड किती धरलेला सांगा तर 21 इयर धरलेला. हा बघा द पिरियड ऑफ गेस्टेशन शुड बी अन ऍक्च्युअल पिरियड अंडर इंडियन लॉ but it is a gross period under English law. इंडियन लॉ खाली तो पिरियड काय धरला जातो सांगा तर ऍक्च्युअल पिरियड म्हणजे ना म्हणजे प्रत्येकाचा तो पिरियड काउंट होणार फक्त. म्हणजे हा किती वर्ष जगला तो किती वर्ष झाला ऍक्च्युअल जेवढा काय पिरियड गेलेला असेल तो. आणि इंग्लिश लॉ खाली काय करतात सांगा तिथं तर इंग्लिश लॉ खाली ना ग्रॉस पिरियड काढतात म्हणजे अप्रॉक्सिमेट किंवा 20 इयर अप्रॉक्सिमेट हा 20 इयर तो असं आणि मग त्याची टोटल काढायची आणि काय करायचं तर एक अप्रॉक्सिमेट पिरियड काय करतात तर इंग्लिश लॉ खाली काढतात त्याचं. हा अंडर इंडियन लॉ प्रॉपर्टी शुड बी गिव्हन ऍब्सोल्युटली टू द अनबॉर्न पर्सन. हा whereas इंग्लिश लॉ दॅट नीड नॉट टू बी गिव्हन ऍब्सोल्युटली. ऑफकोर्स इंडियन लॉ खाली हा खूप स्ट्रॉंग पॉईंट आहे. हा की प्रॉपर्टी कशी जायला पाहिजे सांगा ऍब्सोल्युटली. पण इंग्लिश लॉ खाली काय असं गरजेचं नाही आहे तिथं म्हणजे रिस्ट्रिक्टेड इंटरेस्ट पण ट्रान्सफर होऊ शकतो. हा and last the unborn person must come into existence before the death of a last life estate holder as per Indian law. बघा किती मोठा फरक आहे इथं सुद्धा. इंडियन लॉ नुसार तुम्हाला आत्ताच आपण एक्झाम्पल घेऊन पण बघितलंय. ए ला फॉर अ लाईफ, बी ला फॉर अ लाईफ, सी ला फॉर अ लाईफ, डी ला फॉर अ लाईफ. हा आणि आपला लॉ काय सांगतो सांगा ज्या क्षणाला डी मेलाय द मोमेंट डी डाईज हा ई मस्ट हॅव बीन बॉर्न. जो ई अनबॉर्न होता तो काय असायला पाहिजे सांगा तर बॉर्न झालेला असायला पाहिजे. पण इंग्लिश लॉ मध्ये कसं माहित आहे हा whereas he must come into existence within 21 year of the death of the last estate holder. हा in case of English law. हा म्हणजे तो जो पिरियड दिलेला आहे तो पिरियड खूप मोठा दिलेला आहे वर्षामध्ये तर हा आफ्टर डीज डेथ हा ह्या ईची काय म्हणायचं ईचा बर्थ हा 20 इयर मध्ये 21 इयर मध्ये कधी झाला तरी चालतोय. पण इथे मात्र असं नाहीये. डी मरताना ही ऑलरेडी काय असायला पाहिजे सांगा तर बॉर्न असायला पाहिजे तिथं. हा नाव नेक्स्ट वन बघा. एक्सेप्शन्स आपण काय करतो तर डिस्कस करतोय. हा डिरेक्टली खाली जाऊ आपण. नंबर 1 एक्सेप्शन काय बघा ट्रान्सफर फॉर द पब्लिक बेनिफिट. तुम्हाला कालच सांगितलेलं मी एक्सेप्शन विथ इलिस्ट्रेशन पण सांगितलेलं. हा ज्यावेळेला आपण एखादं चॅरिटेबल किंवा पब्लिक बेनिफिट साठी ट्रान्सफर करतोय ना त्यावेळेला ते इन परपेच्युइटी ट्रान्सफर केलं तरी चालतंय. हा म्हणजे जोपर्यंत ती पिढी आहे त्यांना त्याच्या पुढच्या पिढीला पण म्हणजे ती प्रॉपर्टी कधी ट्रान्सफर नाही करता येणार अशी प्रॉपर विकता येणार नाही. पिढ्यानपिढ्या ती प्रॉपर्टी काय होणार सांगा तर ज्या पर्पज साठी दिली आहे त्याच पर्पज साठी ती प्रॉपर्टी कायमस्वरूपी इनफॅक्ट इन परपेच्युइटी वापरली जाणार. हा आणि असं असतंय पण नाही तर विचार करा लोकांनी मग ट्रस्टच्या प्रॉपर्टी काय करून टाकल्या असत्या सांगा सोल्ड आउट करून टाकल्या असत्या. हा द रिस्ट्रिक्शन इन द सेक्शन डज नॉट अप्लाय टू द ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी फॉर द बेनिफिट ऑफ पब्लिक. हा इन advancement of religion, knowledge, commerce, health, safety and other object of the mankind where property is transferred for the benefit of people in general
तर त्यावेळेला भलेही ते इन परपेच्युइटी ट्रान्सफर आहे, इट्स नॉट वॉइड अंडर द रूल. फॉर एक्झाम्पल कशासाठी ट्रान्सफर केले, बाक अगेन सेम मटेरियल फॉर द ऍडव्हान्समेंट ऑफ नॉलेज, रिलीजन, हेल्थ, कॉमर्स और एनिथिंग बेनिफिशियल टू द मॅनकाइंड. ओके, त्याच्यानंतर बघा तुम्हाला ओके आपण अजून मॉर्गेजला जाणार आहे काय. मॉर्गेज कन्सेप्ट तर अराउंड तुम्हाला माहिती आहे. ओके, आपण प्रॉपर्टी गहाण टाकून काय करतो सांग, इमूवेबल प्रॉपर्टी आपण सिक्युरिटी म्हणून देऊन काय करतो तर लोन घेतो. आणि मग ज्या वेळेला ते लोन आपण भागवतो म्हणजे लोनची अमाऊंट रिपेमेंट करतो ना आणि आपली प्रॉपर्टी आपण सोडवून घेतो, तर त्या कन्सेप्टला काय म्हणतात सांगा, रिडम्पशन. कळलं, रिडम्पशनचा अर्थ लक्षात आला तुम्हाला, टू पे आउट द लोन अँड रिलीज युअर प्रॉपर्टी फ्रॉम द मॉर्गेजी. कर्ज भागून आपली प्रॉपर्टी सोडवून घेणं म्हणजे काय सांगा तर रिडीम करून घेणं. बघा आता एक लक्षात घ्या, काय एक मॅक्झिम असते काय, म्हणजे तुम्ही पुढे जाऊन ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा जो आपला मॉर्गेजचा चॅप्टर आहे त्यात पण स्टडी करणार आहे आपण. वन्स अ मॉर्गेज ऑलवेज अ मॉर्गेज. जोपर्यंत तुमची प्रॉपर्टी मॉर्गेजी म्हणजे से फॉर एक्झाम्पल आता आपण कुणाला घेऊया बँक विकत नाही तुमचं कर्ज ड्यू झाल्यानंतर पण तोपर्यंत कधी सुद्धा तुम्ही पैसे मागून काय करू शकता सांगा तर प्रॉपर्टी सोडून घेऊ शकता. त्यामुळं ते पण एक प्रकारे काय असतं सांगा तर इन परपेच्युइटी, जोपर्यंत ती प्रॉपर्टी दुसरं कोणाला ट्रान्सफर होत नाही. दिस रूल डज नॉट ऑफेंड द कॉव्हेनंट म्हणजे अग्रीमेंट ऑफ द रिडम्पशन इन मॉर्गेज. तुम्ही मॉर्गेजचं रिडम्पशन मला राहणार जो अधिकार तोच कुणाला राहणार सांगा, रिडम्पशनचा राईट कुणाला ट्रान्सफर होणार, माझ्या मुलांना. जोपर्यंत ती प्रॉपर्टी आणि ते कर्ज आहे तोपर्यंत रिडम्पशनचा अधिकार परत कुणाला ट्रान्सफर होणार सांगा, त्यांच्या मुलांना. म्हणजे ते ऑफकोर्स ती व्यक्ती गेला म्हणून तो अधिकार गेला असं होणार आहे का तिथं, तर नाही. रिडम्पशनचा राईट काय होत राहणार सांगा तर कंटिन्यू ट्रान्सफर होत राहणार तिथं. देन पर्सनल अग्रीमेंट बघा आता, agreement that do not create any interest in the property are not affected by this rule. This rule does not applies only to the transfer where there is a transfer of interest. पर्सनल काही आपले वैयक्तिक अग्रीमेंट आहे ज्याच्यामध्ये काही प्रॉपर्टी वगैरे असं काही ट्रान्सफर आपण केलेलं नाहीये, कुठला इंटरेस्ट ट्रान्सफर केलेला नाहीये, त्याला पण हा रूल काय होत नाही सांगा तर अप्लाय होत नाही. प्रिएम्पशन, तुम्हाला माहिती आहे प्रिएम्पशनचा राईट म्हणजे काय सांगा तर, नेबर प्रॉपर्टी विकत असेल तर त्याच्या नेबरला पहिला प्रेफरन्स द्यायला, शेजारच्या दुसऱ्या नेबरला पहिला प्रेफरन्स द्यायला पाहिजे. ह्या दुसऱ्या नेबरचा राईट म्हणजे काय सांगा तर प्रिएम्पशनचा राईट आहे. तो पण काय होईल सांगा, इन परपेच्युइटी ट्रान्सफर होईल की नाही. आता जो राहतोय त्याची डेथ झाली, अगेन प्रिएम्पशनचा राईट कुणाला ट्रान्सफर होईल, त्याच्या लिगल हेअरला. त्याच्या लिगल हेअरची डेथ झाली, परत प्रिएम्पशनचा राईट कुणाला ट्रान्सफर होईल सांगा, त्याच्या लिगल हेअरला. तो असं दुसरा कुणाला प्रिएम्पशनचा राईट विकता येतोय की सांगा. इनफॅक्ट प्रिएम्पशन विकता येते. फॅमिली लॉ थोडं फार वाचलं असेल मागच्या सेमिस्टरचं तर लक्षात असेल तुम्हाला. असं माझ्या प्रिएम्पशनचा राईट मी 10 लाख रुपये घेऊन विकला, 10,000 रुपये घेऊन विकला, असं ऐकले का कधी. तसं प्रिएम्पशनचा राईट असा ट्रान्सफर करता येत नाही आपल्याला तो. इन दिस देर इज ऑप्शन ऑफ परचेसिंग अ लँड and there is no question of any kind of interest in the property, so this rule does not apply. परत बघा perpetual lease, it is not applicable to the contract of the renewal of perpetual lease. आता तुम्ही म्हणाल perpetual lease हा काय प्रकार असतो, तुम्ही आपल्या गावात पण कधीतरी ऐकलं असेल बघा, असं 99 years न लीज करून दिलेल्या अशा प्रॉपर्टीच्या बद्दल कधी ऐकलं असेल बघा. 99 वर्षाचा करार करून दिलाय असं म्हणतात. काही जणांना पूर्वीच्या काही काय केलेले तर घर लीजवर दिले, डॉक्युमेंट काय सांगा लीजवर आहे, पण ते लीज कसं आहे पर्टिक्युलर पिरियड साठी लीज नाहीये. म्हणजे से फॉर एक्झाम्पल 1 year साठी लीज केलं किंवा 2 years साठी लीज केलं असं नाही, कायमस्वरूपी लीजवर दिलं. म्हणजे तुम्ही ओनर होणार नाही कधी, पण मला ती प्रॉपर्टी परत कधी घेता पण येणार नाही. कायमस्वरूपी प्रॉपर्टी कुणाकडे राहणार, ती लिजीकडेच कायमस्वरूपी काय होणार तर प्रॉपर्टी राहणार तिथं. तर मग परपेच्युअल लीज असते की नाही ते परत रिन्यू होते, ट्रान्सफर होत जाते. लीज सो इन ऑल परपेच्युअल लीजचं रिन्युअल काय होऊ शकते सांगा तर, परपेच्युअल म्हणजे कायमस्वरूपी ते लीजच राहत आहे आणि त्याचं रिन्युअल दरवर्षी परत करता येतंय तिथं. अँड लास्ट पॉइंट बघा, दिस रूल इज नॉट अप्लिकेबल टू द मॉर्गेज बिकॉज देर इज नो क्रिएशन ऑफ एनी फ्युचर interest. So काय झालं बघा, आता these are all considered to be exceptions to the section 14
आणि रूल अगेन्स्ट काय डिस्कस केलं सांगा आपण, तर रूल अगेन्स्ट परपेच्युएटी आपण सेक्शन 14 खाली डिस्कस केला, ज्यात काय सांगितलं सांगा की जनरली लॉ ऑफ ट्रान्सफर इन परपेच्युएटीच्या अगेन्स्ट आहे. सेक्शन 14 खाली परपेच्युएटी मध्ये जर ट्रान्सफर केलं तर ते व्हॉइड असते, पण फक्त एकच परपेच्युएटीतलं सक्सेस ट्रान्सफर अलाउड आहे. ते काय सांगा, तर जेवढे लिव्हिंग पर्सन आहेत त्यांच्या लाईफ पुरतं ते कितीही ट्रान्सफर करता येऊ शकते, पण जो लास्ट अल्टिमेट अनबॉर्न बेनिफिशियरी आहे त्याच्या मॅक्झिमम कधीपर्यंत वेस्ट करताय सांगा, तर 18 इयर पर्यंत, म्हणजेच मायनॉरिटी ऑफ द लास्ट अल्टिमेट बेनिफिशियरी. ओके, सो हेन्स ऍज पर सेक्शन 14 ऑल द ट्रान्सफर टू बी ऑपरेटिव्ह और void which are beyond the life of transfer plus life or lines in being in existence at the date of a transfer plus minority of some person who is not in existence. Okay, so section 14 कशाच्या अगेन्स्ट रूल सांगतो सांगा, परपेच्युएटीच्या. आणि ह्या सेक्शन 14 ला काही एक्सेप्शन्स आपण डिस्कस केले, जसं ट्रान्सफर फॉर पब्लिक बेनिफिट, रिडम्पशन कॉव्हेनंट, पर्सनल अग्रीमेंट, प्रिएम्पशन, परमनंट लीज, मॉर्गेज एक्सेट्रा. लक्षात आलं काय बघा क्वेश्चन सगळ्यांना. रूल अगेन्स्ट परपेच्युएटी आपण डिस्कस केला. नेक्स्ट क्वेश्चन वी आर गोइंग टू सी इज अ रूल अगेन्स्ट अक्युमुलेशन. रूल अगेन्स्ट अक्युमुलेशन म्हणजे ना ऍक्च्युली अक्युमुलेट शब्द ऐकलेला, कलेक्ट गोळा करणं, इन्क्रीज होत जाणं, वाढत जाणं. अक्युमुलेशन म्हणजे कलेक्ट करणं, गोळा करणं. तर आपला पुढचा जो सेक्शन आहे तो किती आहे सांगा, सिलेबस वाईज 17 आहे, आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे सांगा, तर रूल अगेन्स्ट अक्युमुलेशन. हा रूल काय बघा आता, where the terms of the transfer of property direct that the income arising from the property shall be accumulated either wholly or in part during a period longer than the life of transferor or a period of 18 years from the date of the transfer. Such a direction shall be void to the extent to which such a period during which accumulation is directed exceed the longer the aforesaid period. म्हणजे एखाद्या प्रॉपर्टीचं येणारं बेनिफिट समजून घ्या. एखादी प्रॉपर्टी ट्रान्सफर करताना त्या प्रॉपर्टीचं येणारं बेनिफिट मात्र कुणाला मिळणार सांगा, ट्रान्सफररलाच मिळत राहणार. असं गोळा होऊन ते सगळं प्रॉपर्टीचं जे काय बेनिफिट होईल ते परत प्रॉपर्टी ट्रान्सफर केली, एक्स न प्रॉपर्टी कुणाला ट्रान्सफर केली, वाय ला प्रॉपर्टी ट्रान्सफर केली, पण त्या वाय ला जी प्रॉपर्टी ट्रान्सफर केलेली आहे त्याचं जे काय बेनिफिट येईल त्या प्रॉपर्टीचं ते अक्युमुलेट म्हणजे कलेक्ट गोळा होऊन कुणाला येणार, तर एक्सलाच येणार. असं जर कंडिशन त्याच्यामध्ये असेल ट्रान्सफर मध्ये तर ती वॉइड असेल कंडिशन. पण 2 केसेस मध्ये ती कंडिशन व्हॅलिड असेल क्लॉज 1 नुसार. कुठल्या 2 केस मध्ये व्हॅलिड असेल बघा, तर मी माझी प्रॉपर्टी ट्रान्सफर करताना अशी कंडिशन टाकू शकते की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचं सगळं जे काय बेनिफिट होईल ते काय होईल, तर अक्युमुलेट होईल. किंवा और मी असं पण कंडिशन आयदर ऑफ दोन्ही नाही, दोन्हीपैकी एक कंडिशन टाकू शकते की मी ज्या दिवशी ट्रान्सफर केलंय तुम्हाला त्या दिवशी पासून 18 वर्षापर्यंत त्या प्रॉपर्टीचं जे काय बेनिफिट होईल ते काय होईल, तर अक्युमुलेट होत राहील. असं जर लिमिटेशन असेल फॉर अ लाईफ ऑफ ट्रान्सफरर किंवा 18 इयर आफ्टर द डेट ऑफ अ ट्रान्सफर, तर मात्र ती कंडिशन काय असेल सांगा, व्हॅलिड असेल. अदरवाइज बियॉन्ड दॅट ते अक्युमुलेशन केलेलं असेल तर बियॉन्ड दॅट केलेलं अक्युमुलेशन काय असेल सांगा, तर वॉइड असं कन्सिडर केलेलं असेल. पण अजून इथं संपत नाही स्टोरी. इवन बियॉन्ड दॅट पण ते अक्युमुलेशन व्हॅलिड असेल. कधी बघा क्लॉज 2 मध्ये दिलेलं आहे तिथं, द सेक्शन शॅल नॉट अफेक्ट द डायरेक्शन ऑफ अक्युमुलेशन फॉर द पर्पज ऑफ, खाली जे दिलेले पर्पज आहेत की नाही तिथं 3 पर्पज, आयदर ऑफ द कुठल्याही 3 पर्पज साठी ते अक्युमुलेशन केलेलं असेल तर बियॉन्ड वरच्या पिरियड सुद्धा ते अक्युमुलेशन केलं तरी ते व्हॅलिड आहे. कुठल्या कुठल्या पर्पज साठी बघा, नंबर 1 द पेमेंट ऑफ द डेप्ट ऑफ द ट्रान्सफरर एनी अदर पर्सन टेकिंग एनी इंटरेस्ट इन द अंडर द ट्रान्सफरर. म्हणजे काय सांगते, एक्झाम्पल देते. मी माझी प्रॉपर्टी वायला ट्रान्सफर केली आणि त्या प्रॉपर्टीवरती बरेच बेनिफिट येतात, भरपूर सारे मँगोचे ट्रीज आहेत आणि दरवर्षी भरपूर मँगो जातोय अँड ऑल दॅट एक्सेट्रा. मग मी एक्स असं गृहीत धरा तिथं मी व्हायला सांगितलं की मी बाबा ए, बी आणि सी ह्या तिघांच्याकडून काय घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं आहे.
आणि ह्या प्रॉपर्टीचं जे काय बेनिफिट येते ते बेनिफिट तोपर्यंत तुला अक्युमुलेट करावं लागेल जोपर्यंत ह्यांची कर्ज काय होत नाही तर पे आउट होत नाही. त्यामुळे मी याला प्रॉपर्टी देताना क्लिअर सांगितलं की ह्या प्रॉपर्टीचं जे काय बेनिफिट अराईज होईल ते बेनिफिट कुणाचं डेप्ट पे आउट करायला वापरायला पाहिजे तर माझ्या क्रेडिटर्सचं डेप्ट पे आउट करायला तुला वापरायला पाहिजे. त्या कंडिशनवरच मी ते ट्रान्सफर केलेलं तिथं. ओके. हा नंबर 2 बघा काय असेल तिथं. माझं से फॉर एक्झाम्पल कुणीतरी छोटा एकदम मुलगा आहे ज्याला बघणारं कोण नाहीये किंवा कुणीतरी एक आणखीन रिलेटिव्ह आहे ज्याला बघणारं कोण नाहीये तर मी ह्याला क्लिअर सांगितलं की बाबा जोपर्यंत हा हे माझं एक्सवायझेड व्यक्ती आहे तो समजदार होत नाही किंवा त्याला कळत नाही त्याच्या बेनिफिटसाठी त्या प्रॉपर्टीतले येणारे बेनिफिट्स काय करायचे तर सगळे वापरायचे. पॉईंट नंबर 2 हा द प्रोव्हिजन ऑफ द पोर्शन फॉर द चिल्ड्रन ऑर रिमोटर इश्यू ऑफ द ट्रान्सफरर ऑर एनी अदर पर्सन टेकिंग एनी इंटरेस्ट अंडर द ट्रान्सफर. कुणाच्या बेनिफिटसाठी तर माझ्या चिल्ड्रनचा किंवा माझ्या कुणी रिलेटिव्हचा इश्यू म्हणजे लक्षात आला ना चाइल्डच्या बेनिफिटसाठी ते काय करायचं तर ह्यातला येणारा पैसा वापरायचा. आणि लास्ट म्हणजे कॉमन आहे द प्रिझर्वेशन अँड मेंटेनन्स ऑफ द प्रॉपर्टी ट्रान्सफर्ड. ओके. दरवर्षी यातून एक समजा 10,000 रुपये येतात बेनिफिट हा ते 10,000 रुपये ह्या प्रॉपर्टीला वेल मेंटेन ठेवण्यासाठी वापरायचं. असं पण कधी सांगतील सांगा त्या प्रॉपर्टीवरती माझं फार मन असेल माझी कायम इच्छा असेल की ती प्रॉपर्टी कायमस्वरूपी कशी राहावी तर वेल मेंटेन राहावी. सो आय कॅन टेल यू दॅट व्हॉट एव्हर बेनिफिट्स अराइज फ्रॉम दिस पर्टिक्युलर प्रॉपर्टी you have to use the property for the preservation or maintenance of the property. मग you will have the question in a mind. ते तुमच्या ऑनलाईन वाल्यांचे फेसेस दिसत नाहीत मला पण ऑफलाईन वाल्यांचे दिसतात हा तर तुमच्या फेस वरती क्वेश्चन मार्क दिसतोय की असं कोण कशाला कुणाची प्रॉपर्टी घेईल एवढा हा सगळा ओझ घेऊन तिथं हा. तर जनरली हे कधी होतंय सांगा अशा टाईपच्या गोष्टी तर मोस्टली गिफ्ट वगैरे केलेलं असेल त्यावेळेला